ऐश्वर्या कोण आहे? मी रेकॉर्डिंग चालू केल्यावर बरोबर ती बाहेर गेली. तिला आत येतंय का बघा, नाही तर मग मी रेकॉर्डिंग बंद करेन. स्क्रीन शेअर करते. पण लॅमडाची शेवटची एक स्लाइड माझी दाखवत असताना कट झालाय, म्हणून मी थोडस शेवट एक लास्ट लेक्चर मध्ये आपण लॅमडाचं डीएनए रेप्लिकेशन, त्याची असेंब्ली कशी होती, हेडची टेलची ही माहिती घेतलेली होती. लायसिस हा पॉइंट माझ्या मताने थोडासा राहिला होता. म्हणजे मी सांगितलं पूर्ण, पण मी बॅकला जाऊन बघितलं तर तुम्ही कट झालेलं होतं. इन शॉर्ट थोडासा मी रिवाइज करते. Once the progeny phages are formed in the host cell, the cell is lies to release them. Once progeny phages तयार झाले की ते लिबरेट करायसाठी सेलला ब्रेक व्हावं लागतं आणि progeny phages रिलीज होतात. Here gene product S is needed to damage or digest the cell membrane. हे अशी सेल आहे T4 मध्ये, ही या पद्धतीची आपल्याकडे जीन नाहीये. इथं सेल मेम्ब्रेन पण आधी रप्चर केलं जातं, डायजेस्ट केलं जातं. And for that purpose the gene product required is the gene product is to damage the cell membrane. आता जे एमसीक्यू वगैरे आहेत तुम्हाला येतील परीक्षेला, हे सगळे जीन प्रोडक्ट तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे, याच्यावर मॅक्झिमम प्रश्न येणार असणार आहेत. While the gene product are work as a endolysin, एस आणि आर हे लिसिसला लागतात आपण म्हणले. एस इज needed to digest or damage the cell membrane, which is the ultimate organelle of the cell, while the gene product R work as an endolysin and it breaks the peptide bond of the cell wall. Do you remember the structure of cell wall? Peptidoglycan, tetrapeptide side chain is there, and in between then the peptide bonds are there as well as these tetrapeptide side chain, they are cross-linked with each other, and for that purpose the peptide bond is needed, and that peptide bonds are broken down with the help of gene product R, and therefore it weakens the cell wall. Cell membrane is damaged, cell wall is weakened, and thus because of the so many progeny phages inside the cell around which the cover is very weak, it will burst open and the phages are released. कळलंय का बघा? जीन प्रोडक्ट एस काय करतो? सेल मेम्ब्रेन डायजेस्ट किंवा डॅमेज करतो. आर हा पेप्टाइड बॉन्ड ब्रेक करतो, त्यामुळे सेल वॉल मध्ये जिथे जिथे पेप्टाइड बॉन्ड आहे पेप्टिडोग्लायकॅन मधलं, त्यामुळे त्या पेप्टाइड बॉन्ड वीक होणार आहेत. पेप्टिडोग्लायकॅन हे विकन झाले, सेल मेम्ब्रेन डॅमेज झालं की आत खूप सारे फाजेस असतील आणि सगळे लेयर त्यांचे वीक झाल्यामुळे ते तुटतील आणि सेल सगळे फाजेस रिलीज होतील. इट्स इन जनरल सायकल. काल मला वाटतं मी तुम्हाला नोट्स गुगल क्लासरूमला पाठवलेले आहेत. हा ऍडसॉर्प्शन, पेनिट्रेशन, इंजेक्शन आला की आला तो डीएनए सर्क्युलरायझेशन होतं आणि याचं जे आहे रेप्लिकेशन स्विच होतं. त्याचं पहिलं स्टार्ट आहे ते थिटा मॉडेल, एक 6-7 कॉपीज थिटाच्या तयार झाल्या की रोलिंग सर्कल मॉडेलकडे ते शिफ्ट होतं आणि ह्या रोलिंग सर्कल मॉडेलमध्ये कॉन्कॅटामर तयार होतो, मोठ्याच्या मोठा डीएनएचा तुकडा तयार होतो. साइड बाय साइड ह्याची कॉपीज म्हणजे हेड, टेल फायबर इथे तयार झालेले आहेत. कॅप्सिडची असेंब्ली चालू होती आणि ह्या तुम्हाला गेल्या वेळेला शिकवले मी, पेटॅट लॅम्बडा, ग्रिझल्ड पार्टिकल्स, ब्लॅक पार्टिकल. आता हे बघा इथे हा ग्रिझल्ड पार्टिकल आहे, पार्टली तयार झालेला जो कॅप्सिड आहे त्याच्यामध्ये डीएनएचा तुकडा घुसायला लागलेला आहे.
डीएनए पॅकिंग चालू झालेलं आहे आणि त्याच्या डोळ्यातून हे पाणी वाहतंय असं वाटतंय म्हणून त्याला ग्रिझल्ड पार्टिकल म्हणतात. And once it is packed, then it is called as the black particle. Side by side, tail and tail fiber get attached to it, and thus the mature phages are produced. And that mature phages, आत्ताच मी S आणि R चा रोल सांगितला, and the progeny phages they are released, and this is the lytic cycle of lambda phage. आणि जर तुम्हाला लायसोजेनी गेल्या वेळेला तुम्ही शिकलेले आहात ही अटॅचमेंटची साईट आहे, ऍट साईट आहे गाल आणि बायो मधली, याच्यामध्ये ही अटॅचमेंट होती आणि हा फाजचा जेनोम इथे जाऊन बसलेला आहे. आणि इन दिस वे दिस इज द लायसोजेनी, बट वी आर नॉट इंटरेस्टेड इन लायसोजेनी, वी आर इंटरेस्टेड इन लायटिक सायकल. and this is the diagram showing in general steps of the lytic cycle. And that complete the lytic cycle of lambda phage. आपला हा बघून झालेला आहे. आता नेक्स्ट बघूया आपण रिप्रोडक्टिव्ह सायकल ऑफ 5x174 phage. त्याच्यावर पण बरेच वेळेला फुल क्वेश्चन आलेला आहे 10 मार्काला. रिप्रोडक्टिव्ह सायकल ऑफ 5x174 phage. Now we'll see was the introduction of 5x174 phage. This is the most studied and it is having very great significance in all virology or the genetics is concerned. We'll see in detail one by one. हा फाज शिकणं फार गरजेचं आहे. या फाजच्या अभ्यासामध्ये अनेक महत्वाचे शोध लागलेले आहेत, महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये पहिल्यांदा कळलेल्या आहेत. And therefore the phage study of this bacteriophage 5x174 it has a great significance. We'll see. This is the in general diagram of this 5x174 phage. It is a icosahedral in nature. आता तुम्हाला इकोसाहेड्रल फाजचं स्ट्रक्चर काढायला यायला पाहिजे. गेल्या वर्षी तुम्ही व्हायरॉलॉजी मधलं पहिल्या युनिट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहात. इकोसाहेड्रल, हेलिकल. तर हा इकोसाहेड्रल आहे इन नेचर and the host of this phage is E. coli and therefore this phage is also the polyphage. आपण आतापर्यंत T4 कोलीफाज बघितला, लॅम्बडा बघितला आणि आता हा 5x174 phage is also the polyphage infecting E. coli. आता इथनं पुढे नीट लक्ष द्या. This is the first phage whose DNA based sequence was identified by Fred Sanger in 1974. तुम्ही हा सेंजरचं सगळं वर्क जेनेटिक्स मध्ये शिकलेले आहात. हा पहिला फाज असा आहे की ज्याचा सगळा जीन सिक्वेन्स वाचून झालेला आहे. It is identified based sequence, DNA based sequences was completely identified in 1947 only. While the Arthur Kornberg, he used its DNA to prove the mechanism of DNA synthesis in test tube by using the purified enzyme. हा फाजचा जिनोम घेऊन कॉर्नबर्गनी काय केलं, टेस्ट ट्यूब मध्ये तो जिनोम घेतला, सगळे त्याला लागणारे न्यूक्लिओटाइड्स, त्याला लागणारे एन्झाईम्स, कोफॅक्टर या सगळ्या गोष्टी घातल्या आणि त्यांनी त्याचं डीएनए सिंथेसिसचं मेकॅनिझम या जिनोमच्या मदतीने शोधून काढलेलं आहे आणि ही गॉट द नोबेल प्राइज. त्यामुळे सँजरचं काम आपण बघितलं, दुसरं कॉर्नबर्गचं काम बघितलं की ज्याच्यामध्ये त्याला नोबेल प्राइज मिळालेला आहे. डीएनए रेप्लिकेशन कॅन बी परफॉर्म इन विट्रो. आपल्याला इन विट्रो म्हणजे ट्यूब मध्ये ही गोष्ट करता येऊ शकते बाय युझिंग द प्युरिफाईड एन्झाईम्स अँड ऑल द कोफॅक्टर्स विच आर ऍडेड अँड ही गॉट द नोबेल प्राइज. While in 1972 to 74, Gerard Hertwig, Sue Wickner, and Reed Wickner, they identified the genes to produce the enzymes needed for the conversion of single-stranded DNA to double-stranded replicative form. आता हे पुढचा जो अर्ध वाक्य आहे तुम्हाला आता मी सांगितलं तर कळणार नाही, ते आपण पुढे बघणार आहोत. पण ह्या 3 सायंटिस्टनी मिळून
काही एन्झाईम्स त्याची मेकॅनिझम सगळं शोधून काढलं की ज्याच्या मदतीने हा जो डीएनए आहे त्याच्यापासून डबल स्ट्रँडेड रेप्लिकेटिव्ह फॉर्म तयार करण्यासाठीची एन्झाईम शोधून काढलेली आहेत. आता हे वाक्य मनात ठेवा, आपल्याला पुढे बघायचंय म्हणजे काय आहे ते. So we'll see the morphology. The virus is naked, that is, it is without the envelope. Now, generally, the phages are the naked only. It is icosahedral in shape with a diameter 24 to 29 nm. हा नेकेड आहे, इकोसाहेड्रल आहे आणि त्याचा डायमीटर 24 to 29 आहे. Now the molecular weight is 6.2 into 10 raised to 6 Dalton. त्याचं मॉलिक्युलर वेट आहे. Now the capsid is made up of 12 identical capsomers. 12 कॅप्सोमर्स ते बनलेलं आहे, which are angular, hollow and pentagonal in shape. पेंटागोनल म्हणजे पंचकोनी डोळ्यासमोर आणा, त्याला प्रत्येकाला असे शार्प अँगल आहेत, आतून अशा पद्धतीचा आहे, हॉलो आहे, आतून पोकळ आहे आणि त्याच्या सेंटर वरनं एक एक स्पाइक, एक असा हे सुई बाहेर आल्यासारखे त्याच्या सेंटर मधनं बाहेर येतात. पेंटागोनल शेप, ते सुद्धा असं थोडं हॉलो आणि त्याच्या प्रत्येकाच्या ह्याच्यामधून सेंटर मधून एक एक स्पाइक बाहेर आलेला आहे. अशा 12 आयडेंटिकल कॅप्सोमरचा हा कॅप्सिड टोटल झालेला आहे. फॉलो मी वन्स अगेन. कॅप्सिड मेड अप ऑफ 12 आयडेंटिकल कॅप्सोमर. इच कॅप्सोमर कसा आहे? अँग्युलर आहे, हॉलो आहे, पेंटागोनल आहे आणि सिंगल स्पाइक अरायझिंग फ्रॉम द सेंटर. आता काय झाले, आता मी वर माझ्या इथे येऊन बसले, तिथं पेन आणि हे नाही, तर मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवली असती. पंचकोनी आकृती डोळ्यासमोर आणा, एक असं सरळ आधी, दोन उभे आणि अशी अशी पंचकोनी ते कॅप्सिड आहे. ते सुद्धा कसं आहे, असं आतनं थोडस हॉलो आहे, पोकळ आहे आणि त्याच्या सेंटरने एक एक स्पाइक बाहेर आलेला आहे. स्पाइक इज मेड अप ऑफ H प्रोटीन अँड G प्रोटीन. दोन प्रोटीनचं स्पाइक बनलेलं आहे. इट इज मेड अप ऑफ H प्रोटीन अँड G प्रोटीन. H protein is the product of only one gene, that is the H gene. H जीनचा हा प्रॉडक्ट आहे, H जीन. While the G protein is the product of 5 gene. 5 वेगवेगळ्या जीनचा प्रॉडक्ट आहे. तो प्रॉडक्ट म्हणजे G प्रोटीन आहे आणि H प्रोटीन जे आहे, इट इज द प्रॉडक्ट ऑफ ओनली वन जीन. H protein functions both as a pilot protein and adsorption site. जशी बॅक्टेरियल सेलवर रिसेप्टर साइट असते, तशी फाजेसवर ऍडसॉर्प्शन साइट असते. त्या ऍडसॉर्प्शन साइटच्या मदतीने रिसेप्टर साइटला करेक्ट त्याचे बाइंडिंग झालं तर आणि तरच फर्म अँड फिक्स बाइंडिंग होतं, ऍडसॉर्प्शन होतं आणि त्यामुळे ह्या टोटल स्पाइक वरचं जे एच प्रोटीन आहे, इट वर्क्स ऍज द पायलट प्रोटीन अँड ऍडसॉर्प्शन साइट. आता पायलट प्रोटीनचा अर्थ मी तुम्हाला 1-2 मिनिटांनी पुढे डायग्राम मध्ये आला की सांगणार आहे, आता मनात ठेवा. नाउ दिस इज द हो टेललेस. हा बोल ग बाळा. मॅम. हा बोल ना. काही मुलं जॉइन व्हायला वेटिंगवर आहेत, पण त्यांना तुम्ही अलाउ करा म्हणजे ते जॉइन बरं, होतील. ठीक स्क्रीन शेअर ठीक आहे. केल्यामुळे डायरेक्ट हे होतं. बरं, ओके ओके, थँक्यू. हां. अजून आहे का कोणी बाहेर? स्टॉप शेअरिंग करण्यावर बघते 1 मिनिट, नाही तर परत शेअर. तुम्हाला कळते का बाहेर कोण आहे का?
आता मला कोणी सांगितलं ग? हा मॅम. प्रज्ञा का? आहे का बाहेर कोणी अजून ग? का नाही माहिती नाही तुला? मला नाही, सोमनाथ आणि ह्यांनीच सांगितलं होतं, ते दोघे झाले जॉईन. झाले ना, ठीक. आता कोण कोण जॉईन झाले? 2 जण. जरा सांगा नावं तुमची. येस मॅम, मी सोमनाथ लोहार. का रे उशीर जॉईन झाला? मॅडम मी 10 मिनिटं थोडं लेट झालेलो नेट प्रॉब्लेम मुळे. 9 आता लाच मी जॉईन रिक्वेस्ट टाकलेली. पुढच्या वेळेपासून जरा लवकर या. अजून हो दुसरं मॅम. कोण होतं? मॅम मी प्रणवती थोरबोले. कुठे राहते ग? कुंडल. हम्म. कुंडल. सांगली जिल्ह्यातलं? हो. आता कुठे आहेस तू? कुंडल मध्ये. हॉस्टेलला? नाही, घरी आहे का मॅम. कुंडल मध्येच आहेस? हो. काल प्रॅक्टिकलला आली होती का? नाही मॅम, घरी प्रॉब्लेम होता जरा, त्यामुळे काल कॉलेजला आले नव्हते. काल प्राचार्यांनी हाक मारून सांगितलेले, आता ओघाने विषय आला म्हणून सांगते, यापुढे तुमचे 4ही दिवस, म्हणजे शक्यतो आम्ही ऍडजस्ट करू की 6 पण दिवस तुमचं प्रॅक्टिकल हे चालू होईल, पण किमान 4 दिवस तरी असणार आहे. एकाने बुडवू नका. MSc 1 आणि 2 आता फुल स्विंग मध्ये चालू करायचं. तुम्ही ऐकत असाल, शाळा पण आता चालू करायला सांगितले. कदाचित अख्खं कॉलेजही चालू होईल, परंतु MSc चे तरी त्यांनी सांगितलेत आम्हाला साहेबांनी की आता पूर्ण कॉलेज सुरू करा म्हणून. त्यामुळे ऑफलाईनच तुमची दुपारच्या वेळात लेक्चर होतील आणि सकाळच्या वेळात प्रॅक्टिकल होतील. त्यामुळे आता घरी कुणी राहू नका. राहायची काही सोय तुमची झाली नसेल तर ती करून घ्या या 2-3 दिवसात. समजलं का? प्रणाली का प्रणोती? हो मॅम. तू इथं काय राहायची सोय केलीस? आता 2-3 दिवस मावशीकडे राहिलेली मॅम. बर. तिथे. आता येऊन मावशीकडे पहिलं तुझं टाक सामान, आणि हो. काय रूम वगैरे बघायची असली काय असली, हॉस्टेल आपल्याकडे रिकाम आहे. अजून FY SY TY पण चालू केलेलं नाहीये, त्यामुळे तुला हॉस्टेल पण मिळून जाईल. हो मॅम. अजून कोण असेल तर त्यांना पण कल्पना द्या तशी. ठीक आहे, आता शेअर करते. इट इज अ टेललेस इकोसाहेड्रल बॅक्टेरियोफाज. आतापर्यंत आपण T4 आणि लॅम्बडा जे बघितले त्याला टेल आहे, टेल फायबर होता. T4 मध्ये तर टेल आहे, शीथ आहे, बेसल बॉडी आहे, त्यानंतर सॉरी बेसल बॉडी ने टेल, बेसल प्लेट जो आहे ती आहे, टेल फायबर, टेल पिन्स होत्या. पण हा पहिला फाज असा आहे की जो टेललेस आहे. इट इज अ मायक्रोव्हिरिडी, प्रोव्हाइड द फर्स्ट एव्हिडन्स ऑफ ओव्हरलॅपिंग जीन. बघा आतापर्यंत आपण काय काय बघितलं. सँजरनी पहिल्या सुरुवातीला त्याचा सगळा जीन वाचलेला आहे. दुसरं म्हणजे आर्टिफिशियली टेस्ट ट्यूब मध्ये हा फाजचा DNA रेप्लिकेट करता आला. नोबेल प्राइज मिळालं कोनबर्गला. आणि ह्याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग जीन्स आहे पहिल्या सुरुवातीला दाखवून दिलं. And it is studied on replication of this phage led to discovery of rolling circle replication. याचा जेव्हा अभ्यास करत होते सायंटिस्ट त्यावेळेला हा असा फाज आहे की ज्याचं अभ्यास करता करता रोलिंग सर्कल मॉडेलनी रेप्लिकेशन होतं याचा शोध लागला. सांग बघा, आठवून काय काय 4 गोष्टी कळल्या. अख्खा DNA वाचता आला. दुसरं, DNA रेप्लिकेशन टेस्ट ट्यूब मध्ये करता आलं. त्याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग जीन आहेत असं कळलं. आणि रोलिंग सर्कल मॉडेलचा शोध, त्याची डिस्कव्हरी ह्या व्हायरसच्या जिनोमच्या रेप्लिकेशनच्या अभ्यासामध्ये लागलेली आहे. And therefore this phage is very very important. We have to study it in detail. आपण बघूया फाजचा जिनोम. सिंगल स्ट्रँडेड सर्क्युलर DNA. आतापर्यंतचे जे दोन्ही फाज आपण बघितले, लॅम्बडा असू दे किंवा T4 असू दे, त्याच्याकडे डबल स्ट्रँडेड DNA होता.
T4 आणि लॅम्बडा मधला जो होता तो लिनियर होता, तो सर्क्युलर होता T4 चा. इथे हा सर्क्युलर आहे पण डीएनए आहे सिंगल स्ट्रँडेड डीएनए. त्यामुळे एमसीक्यू ला तुम्हाला असा प्रश्न येऊ शकेल की अमंग्स द फॉलोइंग डॅश हॅज अ सिंगल स्ट्रँडेड सर्क्युलर डीएनए. मग तिथं जर असं उत्तर टाकलं T4, लॅम्बडा, 5X174 आणि P2, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे दिस इज द फाज विच इज हॅव्हिंग सिंगल स्ट्रँडेड सर्क्युलर डीएनए. The same polarity that of the DNA, therefore it is a plus strand. आता ही गोष्ट आहे, ही मी तुम्हाला सांगायचा खूप प्रयत्न करते, बघा तुम्हाला समजते का. आपल्याला सर्वांना माहितीये डीएनए इज अ डबल स्ट्रँडेड डीएनए. And that DNA, two strands of DNA, they are anti-parallel to each other. त्यामुळे ते कसे असणार आहेत, अँटी पॅरलल टू इच अदर आहेत. त्यामुळे हा एवढा डीएनएचा सेगमेंट 5 प्राईम एंड आहे, इथं 3 प्राईम एंड आहे. याच्यापासून त्या डीएनएचं समजा ट्रान्स्क्रिप्शन झालं. नीट लक्ष द्या मी काय सांगतेय. हा माझं बोट हा डीएनएचा तुकडा आहे. याच्यामध्ये माझ्या अगदी हाताला लागून, तळव्याला लागून जो भाग आहे तो 5 प्राईम एंड आहे आणि हे लांब टोकाचं जे एंड आहे ते 3 प्राईम एंड आहे. नाउ द ट्रान्स्क्रिप्शन बिगिन्स आणि इन दिस डायरेक्शन दिस आरएनए मॉलिक्युल इज सिंथेसाइज. हा आरएनए माझा हा उजव्या हाताचं बोट जे तुमच्याकडे त्याची पाठ आहे तो डीएनए आरएनए तयार झाला. तर मला सांगा माझ्या आरएनएचा हाताच्या जवळच्या टोकाला हा एंड कुठला असणार आहे. प्रश्न कळलाय. परत एकदा लक्षात घ्या मी काय सांगते. हा डीएनए आहे सिंगल स्ट्रँडेड डीएनए, म्हणजे आपल्या डबल मधला आहे पण ट्रान्स्क्रिप्शनच्या वेळेला तो सेपरेट झालाय. परंतु हा जो डीएनए आहे ह्या डीएनएचं आपल्याला ट्रान्स्क्रिप्शन करायचंय, आरएनए एमआरएनए तयार करायचंय. आत्ताच्या घडीला काय आहे, हाताच्या तळव्याजवळचं जे टोक आहे माझं, हे टोक हा 5 प्राईम एंड आहे आणि हा 3 प्राईम एंड आहे. एवढ्या भागाचं काय झालेलं आहे, ट्रान्स्क्रिप्शन झालेलं आहे. आणि हे ट्रान्स्क्रिप्शन मध्ये आता माझ्या उजव्या हाताचं जे बोट आहे एवढा आरएनए तयार झालेला आहे. आता हा आरएनए तयार होताना ह्या टोकाचा एंड कुठला असेल, 5 प्राईम असेल का 3 प्राईम असेल. 3 प्राईम. 3 प्राईम असेल, बरोबर. आणि हा जो डीएनए आहे ह्याची पोलॅरिटी काय आहे, 5 प्राईम टू 3 प्राईम. आणि हा आहे ह्याची 3 प्राईम टू 5 प्राईम आहे. पण आपल्या फाज मधला जिनोम जो आहे तो कसा आहे, दॅट इज हॅव्हिंग द सेम पोलॅरिटी टू दॅट ऑफ द डीएनए. म्हणजे परत या आरएनएच्या अगेन्स्ट अजून एकदा जर आरएनए तयार झाला तर तो कसा होईल, परत एकदा 5 प्राईम टू 3 प्राईम विच इज ऑफ द सेम पोलॅरिटी टू दॅट ऑफ द डीएनए. आणि असा सेम पोलॅरिटीच्या डीएनएचा जेव्हा आरएनए असेल तेव्हा त्याला प्लस स्ट्रँड म्हणतात. हा मुद्दा कळला का बघा. परत एकदा मी तुम्हाला समजावून सांगते. सपोज दिस इज द डीएनए, इट इज हॅव्हिंग 5 प्राईम टू 3 प्राईम. हा 5 प्राईम टू 3 प्राईमचा डीएनए आहे. त्याच्या अगेन्स्ट हा आरएनए तयार झाला. तुम्ही उत्तर एकदम बरोबर दिलं. हा जेव्हा 5 प्राईम असेल, हा 3 प्राईम असेल, तेव्हा ह्याचा आरएनएचा हा 3 प्राईम आहे आणि हा 5 प्राईम आहे. परंतु आपल्या जिनोम मधला जो आरएनए आहे तो कसा आहे, डीएनएच्या पोलॅरिटीचाच आहे. म्हणून त्यामुळे हा जो माझ्या हातातला आरएनए आता तयार झालेला आहे हा मायनस स्ट्रँड झाला. अगेन्स्ट विच द सेल किंवा कुणीही त्याला एक दुसरा कॉम्प्लिमेंटरी आरएनए तयार केला पाहिजे विच इज ऑफ द सेम पोलॅरिटी टू दॅट ऑफ द डीएनए, देन दॅट आरएनए इज कॉल्ड ॲज अ प्लस स्ट्रँड. पॉइंट सर्वांना कळला असेल तर हो म्हणा, नसेल तर आपण जेव्हा डायरेक्ट कधीतरी भेटू लॅब मध्ये तेव्हा मी तुम्हाला समजावून सांगेन. समजलंय का सर्वांना. हो मॅम. समजलं ना. एक कोणीतरी हो म्हणते, बाकी कुणीच उत्तर देत नाहीये. येस मॅम. समजलंय ना. ओके. त्यामुळे त्याची पोलॅरिटी, कारण हे आपल्याला पुढे लागणार आहे, त्याची सेम पोलॅरिटी ती डीएनए सारखी असणार आहे. इट इज कॉल्ड एज द प्लस स्ट्रँड. त्यामुळे एंटर्ड होणारा जो डीएनए आरएनए असणार आहे हा नेहमी प्लस स्ट्रँड असणार आहे.
1977, Sanger mapped the sequence and showed that it is made up of 5386 न्यूक्लिओटाइड. मगाशीच आपण बघितलं सॅन्जरने काय केलेलं आहे, सगळा डीएनए वाचून काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठले न्यूक्लिओटाइड आहेत हे पण शोधून काढले. 5386 न्यूक्लिओटाइडचा हा डीएनए आहे, सॉरी आरएनए आहे, डीएनए नाही, डीएनए आहे, जिनोम आहे, तो 5386 न्यूक्लिओटाइड्स आहे. इट इज मेडअप ऑफ 11 जीन्स. हा जो आहे मेडअप ऑफ 11 जीन्सचा बनलेला आहे. हायली ओव्हरलॅपिंग जीन्स, त्याच्यामधले जीन्स हे ओव्हरलॅपिंग आहेत. अँड 4 प्रोटीन्स आर सिंथेसाइज फ्रॉम 2 जीन्स. तर तुम्हाला ओव्हरलॅपिंग जीन ही कन्सेप्ट टीवायला झाली की नाही मला माहित नाही, कदाचित झाली असेल. फ्रेम रिडिंग वेगवेगळं फ्रेमशिप घेतलं, फ्रेमशिप म्युटेशन मध्ये तुम्हाला ती गोष्ट कदाचित सांगितलेली असेल, नाही नसेल तर ह्या वर्षी तुम्हाला डिटेल मध्ये येईल. यांच्याकडे ओव्हरलॅपिंग जीन्स आहेत आणि त्यामुळे 2 जीन पासून वाचले तर 4 प्रोटीन सुद्धा तयार होऊ शकतात. and thus it is having overlapping genes. And the genes are A, B, C, D, E, J, F, G, H, A star and K. हे वेगवेगळे 11 जीन्स आहेत. A, B, C, D, E, J, F, G, H, A star आणि K. Out of these 11 genes, only 8 are essential to viral morphogenesis. Viral production होण्यासाठी 8 genes महत्वाचे आहेत. The G plus C percentage is 44. Now this is the genome structure. बघा मगाशी भेटलेले सगळे आहेत का, A, B, C, D, J, F, G, H, A स्टार आणि K. असे हे सगळे 11 वेगवेगळे जीन्स आहेत आणि याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग बद्दल माहिती आहे. A star and K overlaps each other. इथे तुम्ही बघाल हा A स्टार, हा पांढऱ्या रंगाचा हे जे आहे हा A स्टार आहे. हा सगळा टोटल आत आहे तो A आहे पिवळा, हा A स्टार आहे. हा A स्टार आणि K तुम्हाला 3D दाखवता येणार नाही असं हे चित्र आहे. A star आणि K overlaps each other while the B lies within A. टोटल अख्खा बी हा ए मध्ये बुडलेला आहे आणि E lies within D. E lies within D, B lies within A आणि A star and K overlaps each other. त्यामुळे याच्यात खूप सारे ओव्हरलॅपिंग जीन्स आहेत. आता प्रत्येक जीनचं फंक्शन शोधून काढलेलं आहे. आपण हे मधलं कॉपीचा आपल्याला फार विचार घ्यायची गरज नाही. हा पहिला प्रोटीन किंवा तो जीन आणि त्याचं हे काय फंक्शन आहे ते बघूया. ए प्रोटीन, ए जीन जो ए प्रोटीन तयार करेल, इट कॉजेस द निक, निक म्हणजे कट ऑन द रेप्लिकेटिव्ह फॉर्म डीएनए टू इनिशिएट रोलिंग सर्कल मॉडेल. गेल्या वेळेला तुम्हाला मी दाखवलं होतं डबल स्ट्रँडेड डीएनए जो असतो त्याच्यातल्या एका स्ट्रँडवर कट घ्यावा लागतो. तो कट झालेला डीएनए दुसरीकडे बाइंड होतो आणि मग आतलं सर्कल सगळं रोटेट होतं आणि हे जे मॉडेल होतं याच्यामुळे रोलिंग सर्कल मॉडेल म्हणतात. आणि ह्या डीएनए वर कट घेण्याचं काम ए करतो. तो नुसता कट घेत नाही तर तो लायगेज पण करतो, सिलिंग पण करतो. Ligase the ends to linear fast DNA to form single stranded circular DNA. हा जो डबल स्ट्रँडेड डीएनए आहे त्याच्यातला हा बाहेरचा जो आहे त्याच्यावर कट घेतला तो बाहेर पडेल आणि तो बाहेर पडला की त्याच्यामध्ये तो पूर्ण बाहेर आला की त्या दोन्हीची जी टोक आहेत
एंड्स आहेत ते जुळवण्याचं काम ए करतो. त्यामुळे निकिंग आणि सीलिंग या दोन्ही प्रॉपर्टी ए प्रोटीनला आहेत. ए स्टार काय करतो? इट इनहिबिट द होस्ट सेल डीएनए रेप्लिकेशन अँड ब्लॉक्स द सुपर इन्फेक्टिंग फाज आणि इट इज सपोज टू बी नॉट इसेन्शियल. हा बॅक्टेरियल सेलच्या डीएनएचं रेप्लिकेशन थांबवतो आणि दुसऱ्या एखाद्या फाजचं त्याच्यावर इन्फेक्शन होऊ देत नाही. म्हणजे हा फाजच्या रेप्लिकेशन साठी फार काही महत्वाचं काम करत नाही, म्हणून त्याला नॉन इसेन्शियल म्हणतात. बी जो प्रोटीन आहे, इट इज अ इंटरनल स्काफ फोल्डिंग प्रोटीन इन्व्हॉल्ड इन प्रोकॅप्सिड असेंब्ली. आणि डी जो आहे तो एक्सटर्नल स्काफ फोल्डिंग प्रोटीन इन्व्हॉल्ड इन द प्रोकॅप्सिड असेंब्ली. तर तुम्हाला स्काफ फोल्डिंग ह्याचा अर्थ मी जरा समजावून सांगते. तुम्ही अनेक ठिकाणी बांधकामं होतात ती बघता, आणि ती बांधकाम होताना स्लॅब टाकायचं काम चालतं. त्या स्लॅब जर टाकायचं असेल तर तुम्ही बघितलं असेल असे लाकडी उभे खांब तयार केले जातात आधी, आणि वर्ण लोखंडी असे काय म्हणतो आपण पत्रे असतात, ते पत्रे त्याच्यावर घेऊन असा आधी आर्टिफिशियल एक स्लॅब तयार केला जातो आणि मग त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीट सगळं ओतलं जातं आणि नंतर ती जे लोखंडी पत्रे आहेत ते आणि ते लाकडी फळ्या दोन्ही काढून टाकल्या जातात. जर तसे आपण त्याला बेस बसवलाच नाही तर अधांतरी स्लॅब बसणारच नाही. म्हणजे कधी बिल्डिंग बांधायची झाली तर पहिल्यांदा ते आधार द्यायसाठी गोष्टी बांधाव्या लागतात की ज्याच्यावर तो स्लॅब असेल, बिल्डिंग असेल. आता समजा पिलर उभा केलाय तर पिलर उभा करताना त्याला काहीतरी आतनं आधार असल्याशिवाय पिलर उभा राहू शकत नाही. ती लोखंडी अशी सळ्या मोठ्या मोठ्या घेतलेल्या असतात, त्या अशा मध्ये मध्ये रिंग्सनी बांधल्या जातात आणि मग त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं मिश्रण ओतलं जातं. मग हे जे लोखंडी गोष्टी मी तुम्हाला सांगतेय, हे लाकडी जे सांगतेय त्याला स्काफ फोल्डिंग म्हणतात. सपोर्टिंग गोष्टी की जी कॅप्सिडची असेंब्ली, आता तुम्हाला माहिती कॅप्सिड कसं आहे, इथला पेंटागोनल हॉलो, त्याचा जो ठराविक शेप आहे, साईज आहे, तो येण्यासाठी त्याला आतून आणि बाहेरून त्याला पिक्चर ते ठराविक स्पेसिफिक त्याचं डायग्राम तयार होण्यासाठी स्काफ फोल्डिंग आधार देण्याचं काम बी नावाचं आणि डी नावाचे प्रोटीन तयार करतात. कळलं का? बघा स्काफ फोल्डिंग म्हणजे काय. किंवा साधं आपण आकाशकंदील जेव्हा तयार करतो त्यावेळेला कधी तुम्ही केला असला लहानपणी तर बघा आधी नुसत्या अशा काट्या घेऊन त्याची स्ट्रक्चर बांधून केलं जातं आणि मग त्याला आपण बाहेरून रंगीत कागद वगैरे असलं भारीतलं लावतो आणि मग आकाशकंदील चांगला दिसतो. नुसत्या आतल्या ज्या काड्या आहेत बांधल्या गेलेल्या, that is the scaffolding, giving the support to give the specific required shape to that. म्हणजे आपण आकाशकंदील जो म्हणतोय त्याला तो ठराविक शेप येण्यासाठी ते स्काफोल्डिंगचं काम करतात. आता सर्वांना अर्थ कळला असेल तर सी प्रोटीनचं काम बघूया. डीएनए पॅकेजिंग जे करायचं आहे, तयार झालेला डीएनए इन्सर्ट करायचा आहे, त्यावेळेला सीचं आहे. ईचं आहे होस्ट सेल लायसिस. मॅक्झिमम ठिकाणी ईचं काम आहे होस्ट सेल लाईज करायचं काम आहे. एफ इज द मेजर कॅप्सिड प्रोटीन. ऍक्च्युअली कॅप्सिड तयार करण्यासाठी एफ आहे, पण त्याला आतून बाहेरून सपोर्ट देऊन तो एफ ला स्पेसिफिक शेप देण्यासाठी स्काफोल्डिंग बी आणि डी देतात. जी इज द मेजर स्पाइक प्रोटीन आणि एच इज द डीएनए पायलट प्रोटीन आणि मायनर स्पाइक प्रोटीन. त्यामुळे आपण बघितलेलं आहे स्पाइक कशाचा बनलेला असतो, जी आणि एच चा. त्याच्यातला थोडा अमाऊंट हा मायनर अमाऊंट हा एच चा आहे आणि मेजर अमाऊंट जो आहे तो जी चा आहे. स्पाइक मध्ये बराचसा भाग जी चा पण थोडासा भाग एच चा आहे. त्यामुळे स्पाइक तयार करायचं काम तर ते करतातच, परंतु त्यांचं दुसरं काम आहे इट इज अ पायलट प्रोटीन. म्हणजे काय तोही शंका मनात ठेवा, आपल्याला पुढे बघायचं आहे. पायलट प्रोटीन म्हणजे काय. जे इट बाइंड्स द न्यू सिंगल स्ट्रँड डीएनए
accompanying the phage DNA into the प्रोकॅप्सिड. म्हणजे हे स्कार्फ फोल्डिंगच्या मदतीने जेव्हा कॅप्सिड तयार होईल तेव्हा ते कॅप्सिड जे आहे एम्प्टी कॅप्सिड आहे त्याला प्रोकॅप्सिड म्हणतात. आणि तो त्याच्यामध्ये डीएनए बाइंडिंग होताना जे प्रोटीन लागतो इट बाइंड्स, तो त्या सिंगल स्ट्रँडेड डीएनए ला तो जे प्रोटीन बाइंड होतो आणि तो फाजच्या प्रोकॅप्सिड मध्ये आत जाऊन बसतो. while the K protein optimize the burst size, but it is not essential protein. जो K प्रोटीन आहे तुम्हाला गेल्या वर्षी तुम्ही हे शिकलाय काय म्हणतो आपण वन स्टेप ग्रोथ एक्सपेरिमेंट, त्याच्या वेळेला बर्स्ट साईज ही कन्सेप्ट शिकलाय. मला असं वाटतं की तुम्हाला फार काय त्यात आठवते की नाही माहित नाही मला. बर्स्ट साईज कॅल्क्युलेट करता येतो. म्हणजे असे इमॅजिन करा की एक फाज आहे, त्या फाजनी इन्फेक्शन केलं आणि त्यांनी एक्स एवढ्या फाजेसच्या कॉपीज, एक्स ही संख्या आहे तेवढ्या फाजेसच्या कॉपीज बाहेर पडल्या. तर त्या एका फाजकडून किती फाजेस बाहेर पडतायत त्याला बर्स्ट साईज म्हणतात. मग तो कॅल्क्युलेट कसा केला जातो तर आपले होस्ट सेलला इन्फेक्ट करणाऱ्या फाजेसची संख्या काढली जाते. असे इमॅजिन करा 25 फाजेस आहेत आणि ते इन्फेक्ट झाले आणि ते इन्फेक्शन नंतर त्यांनी कम्प्लीट लायटिक सायकल पूर्ण केली आणि त्याच्यापासून 625 फाजेस तयार झाले. तर एका फाज मधनं किती झाले. इयत्ता पहिली तुकडी फ मध्ये आपल्याला ते भागाकाराचं गणित शिकवलं जातं ते आपण बघणार आहेत. 25 फाजेस पासून 625 फाज तयार होतात. मग एका फाज मधून किती तयार होतात तर 625 बाय 25 जर आपण केलं तर त्याला 25 ने भागलं की आपल्या लक्षात येईल की 25 फाजेस एकामध्ये. 25 हे त्याचा बर्स्ट साईज झाला. ते तुम्हाला गेल्या वर्षी शिकवलेलं आहे. काय कळलं होतं आता तरी कळलं का नाही काय माहित नाही मला. रिप्रोडक्टिव्ह सायकल, आता आपल्याला ह्याची रिप्रोडक्टिव्ह सायकल शिकायची आहे. इट इज अ मल्टी स्टेप प्रोसेस. द फर्स्ट स्टेप इज द ऍडसॉर्प्शन. याचं ऍडसॉर्प्शन कसं होतं हे बघूया. बिगिन्स विथ द चान्स कोलिजन. त्याच्यामध्ये धडकाधडकी चान्स कोलिजननी सुरुवात होती. द ऍडसॉर्प्शन साइट ऑन द फाज इज द स्पाइक, स्पेसिफिकली द जी प्रोटीन. एमसीक्यू ला विचारता येऊ शकतो. द स्पाइक जी प्रोटीन इज द adsorption site, while the receptor site is the lipopolysaccharide layer of the outer wall layer. आपण ई कोलाय आहे होस्ट, ग्रॅम निगेटिव्ह आहे, बाय लेअर आहे, इन्नर पेप्टिडोग्लायकॅन लेअर, बाहेर आउटर वॉल लेअर की ज्या आउटर वॉल लेअर मध्ये लिपोपॉलिसॅकराइड असतं. हे लिपोपॉलिसॅकराइड इट इज द रिसेप्टर साइट. आणि इन्फेक्शन कधी स्टार्ट होईल when the G protein comes in contact with the lipopolysaccharide. The infection begins with the G protein when binds to the lipopolysaccharide. Then and then will be the firm and fixed binding. Adsorption is the firm and fixed binding. It can be achieved only when there is a contact between the adsorption site and the receptor site. Adsorption site is the G protein, receptor site is the lipopolysaccharide, and therefore the infection begins when G protein binds to the lipopolysaccharide. H protein is a multifunctional protein. H protein हा multifunctional protein आहे. H protein is the DNA pilot protein. It pilots the viral genome through the membrane of E. coli. आता तुम्हाला मगापासून 2 वेळेला थांबवलेला अर्थ मी सांगते. पायलट हा शब्द आपण कधी ऐकलाय? कुणाला पायलट म्हणतो आपण? जो विमान चालवतो त्याला पायलट. म्हणजे आपण असं इमॅजिन करूया आता एक लँड झालेलं विमान आहे आणि आपण सर्वजण त्या विमानात जाऊन बसलोय. तर ते विमान कधीच उडणार नाही जोपर्यंत तो पायलट तिथं ह्याच्यामध्ये जाऊन बसेल आणि तो आपल्याला इच्छित स्थळी घेऊन जाईल.
मग तो पायलट जोवर तिथं ते काम करत नाही तोपर्यंत विमान इच्छित स्थळी जाऊ शकणार नाही. त्यामुळे पायलट प्रोटीनचं काम काय आहे? इट इज द प्रोटीन विच मेक्स द डीएनए टू एंटर इन टू द होस्ट सेल. आणि त्यामुळे त्याला पायलट प्रोटीन म्हणलेलं आहे की जो पायलटचं काम करणार आहे तो त्या डीएनए ला होस्ट मध्ये नेऊन सोडायचं काम करणार आहे. जसं पायलट विमानाला आपल्याला हवाय त्या इच्छित स्थळी नेण्याचं काम पायलट करतो. दिस इज द एच प्रोटीन विच इज अ पायलट प्रोटीन. इट मेक्स अ प्रोव्हिजन for entry of the viral genome into the host cell, inside the host cell and through the membrane of E. coli, and therefore it is called as the pilot protein. मग अशी 2-3 वेळा मी सांगितलं नाही कारण इथं ते तुम्हाला एक्सप्लेन करायचंच होतं. This is the only viral capsid protein which lack the crystal structure because it lacks low aromatic content and high glycine content. हे जे आहे क्रिस्टल स्ट्रक्चर यायचं असेल तर त्याच्यामधले अमायनो ऍसिड हे अरोमॅटिक फॉर्म मधले असावे लागतात आणि ते हाय ग्लायसिन आहे आणि त्यामुळे ह्याला क्रिस्टल स्ट्रक्चर येत नाही. आणि पुढचं फंक्शन महत्वाचं आहे. इट इंड्युसेस द लायसिस ऍट हाय कॉन्सन्ट्रेशन बाय क्रिएटिंग होल्स थ्रू द सेल वॉल. त्यामुळे ही 2 फंक्शन्स महत्वाची लक्षात ठेवा. तो काय करतो? पायलट म्हणून पण काम करतो आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन सेलमध्ये वाढलं की तो सेल वॉलवर होल्स तयार करतो आणि मग त्या होल्सच्या मध्ये सेल वॉल वीक होते आणि सेल लायसिस होते. Therefore, the H protein has 2 important roles. This is the in general diagram of the entry of 5X174 genome. The terminal spike protein, gene product H, it spans the capsid. तो तिथं आणून स्पॅन्स केलं जातो, तिथं आणून ब्रिज सारखं काम केलं जातं. And the outer part recognizes the L-lipopolysaccharide receptor. The inner part is the H protein. याच्यातला बाहेरचा भाग आहे तरी आतला भाग जो आहे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर इंजेक्शन ऑफ द genome into the host cell. At least one H protein enters into the host cell with viral DNA. इथे बघा हा जो आहे जिनोम ही बॅक्टेरियल सेलची आउटर वॉल लेअर आहे आणि हे त्याला आउटर वॉल लेअर मध्ये असलेलं हे लिपोपॉलिसॅकराइड हा त्याची रिसेप्टर साइट आहे आणि हे जो आहे त्याचा स्पाइक जो आहे काय करतोय? ऍब्सॉर्प्शन साइट आहे. ही एच ची ट्यूब तयार होते आणि या एच ट्यूब मधनं हा डीएनए आत जातो. ही काय आहे? आउटर वॉल लेअर आहे. ही पेरिप्लाझ्मिक स्पेस आहे. हे सेल मेम्ब्रेन आहे आणि ही सायटोप्लाझम आहे. सिंगल स्ट्रँडेड जो डीएनए आहे पॅक केलेला आहे. हा डीएनए इथनं आत जायला सुरुवात झालेली आहे. सिंगल स्ट्रँडेड सर्क्युलर आहे. तो इथनं आत जातोय आणि त्यामुळे एच ट्यूब ही ट्यूब तयार होते. एक बोगदा तयार होतो, टनेल तयार होतो आणि त्याच्यातून हा डीएनए सोडला जातो. हा बघा इथनं रिकामा होत चालला. हा पॅकिंग असलेला डीएनए कमी कमी होत हा रिकामा होत चालला. हा डीएनए आत गेला आणि बरोबर तो एच प्रोटीन पण घेऊन गेला. हा पायलट आहे, त्याला नेऊन सोडायचं काम हा करतोय आणि हा जो डीएनए आहे हा आत गेल्या गेल्या त्याचं रेप्लिकेशन चालू होतं म्हणून आपल्याला डबल स्ट्रँडेड दिसतोय आणि एच प्रोटीन इथे राहिला आणि हा एम्प्टी जो कॅप्सिड आहे बाहेर राहिलेला आहे विच इज कॉल्ड ॲज द घोस्ट. इंजेक्शन और पेनिट्रेशन आता आपण ही बघितली स्टेप. आफ्टर ऍडसॉर्प्शन द डीएनए इज इंजेक्टेड वेअर viral H protein, it is the pilot protein, it conveys the DNA into the host cell. हा जो डीएनए ला इच्छित स्थळी नेण्याचं पायलट प्रोटीनचं काम एच प्रोटीन करतो.
Now the genome is inside the host cell, then it leads to intracellular development which leads to lytic cycle. तो जो आहे त्याच्यामध्ये एकदा जिनोम आत गेला की सगळ्या इंट्रासेल्युलर डेव्हलपमेंट चालू होतात. And we are interested in studying the lytic cycle. It will leads to lytic cycle. Now intracellular development. H प्रोटीनच्या मदतीने घोस्ट म्हणजे रिकाम एम्प्टी कॅप्सिड बाहेर राहिलं आणि आता सिंगल स्ट्रँडेड डीएनए आत आलेला आहे. त्याच्यानंतर काही इंट्रासेल्युलर डेव्हलपमेंट होतात that leads to production of progeniphages which ultimately results in the lysis of the host cell to produce the progeniphages. Once the genome enters, two events are needed. एकदा का जिनोम आत घुसला की दोन गोष्टी घडल्या पाहिजेत. एक म्हणजे सिंथेसिस ऑफ होस्ट जिनोम अँड सिंथेसिस ऑफ व्हायरल प्रोटीन. हे जो जिनोम आहे त्याच्या कॉपीज आत निघाल्या पाहिजेत आणि व्हायरसचे म्हणजे प्रोटीन कॅप्सिडचे पण तिथे तयार व्हायला पाहिजे जेणेकरून असेंब्ली व्हील मॅच्युअर फाजेस तयार होतील आणि रिलीज होतील. या दोन गोष्टी तिथं सेलमध्ये घडल्या पाहिजेत सो एज टू फॉलो द लायटिक सायकल. And therefore the process is complex. Entered genome is the plus strand and therefore so the first minus strand synthesis is essential. Minus strand is essential. दोन गोष्टींसाठी मायनस स्ट्रँड तयार व्हायला पाहिजे. एक म्हणजे त्या मायनस स्ट्रँड पासून आपण प्लस स्ट्रँड तयार करून घेऊ डीएनएचा की जो होस्ट फाजच्या मध्ये आत जाण्यासाठी तो फाजचा जिनोम असेल. कारण आपला आत जाणारा डीएनए हा प्लस स्ट्रँड आहे. पॅकिंग करताना सुद्धा आपल्याला तो प्लसच भरला पाहिजे. प्लस पासून प्लस तयार होणार नाही, प्लस पासून पहिल्यांदा मायनस तयार होईल की ज्या मायनसच्या मदतीने आपल्याला प्लस परत एकदा तयार करून घेईल की जो आपण आत पॅक करू शकतो. आणि तसंच त्या मायनस पासून आपल्याला सेम म्हणजे प्लस मोलॅरिटीचा एमआरएनए तयार करता येईल की जेणेकरून तो एमआरएनए आफ्टर ट्रान्सलेशन कॅप्सिड, प्रो कॅप्सिड, स्काफ होल्डिंग प्रोटीन किंवा एच प्रोटीन, जी प्रोटीन हे सगळे प्रोटीन तयार करायला त्याला एमआरएनए जे लागतील ते एमआरएनए डीएनएच्या पोलॅरिटीचे तयार व्हायला पाहिजे, प्लसचे पोलॅरिटीचे व्हायला पाहिजे आणि ते तयार व्हायला मायनस स्ट्रँड लागणार आहे. फॉलो मी वन्स अगेन. The process is complex. The entered genome is plus strand. And therefore it is very, very essential. The first thing that should happen, that is the synthesis of minus strand using the plus strand. Why it is necessary to synthesize the minus strand? It is for the two reasons. Because using that minus strand, the plus strand fast copies can be synthesized. Plus च्या copies तयार करण्यासाठी पहिल्यांदा मायनस स्ट्रँड तयार व्हायला पाहिजे. आणि दुसरं कारण आहे तो मायनस स्ट्रँड वापरून जेव्हा ट्रान्सक्रिप्शन होईल then it leads to synthesize the mRNA of the plus polarity that will synthesize the essential necessary all the enzymes, capsids, H प्रोटीन, जी प्रोटीन, स्पाइक हे सगळं तयार व्हायला एमआरएनए तयार व्हायला पाहिजे की जो फंक्शनल पाहिजे तो प्लस पोलॅरिटीचा पाहिजे आणि तो तयार करायचा असेल तर मायनस स्ट्रँड मध्ये तयार व्हायला पाहिजे. Therefore the minus strand synthesis is very essential. आणि त्यामुळे पहिलं जे होतं रेप्लिकेशन ऑफ फाज डीएनए इट टेक्स प्लेस इन 3 stages. ते स्टेज फक्त आज वाचूया, बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरला पहिल्यांदा सुरुवात सांगते. सिंथेसिस ऑफ रेप्लिकेटिव्ह फॉर्म. आता एक फाजचा जिनोम आत गेलेला आहे, त्या फाजच्या जिनोम विच इज अ प्लस स्ट्रँड त्याचं कन्व्हर्जन एक सिंगल स्ट्रँडेड डीएनए आहे त्याच्यापासून डबल स्ट्रँडेड डीएनए तयार केला जातो, एक प्लस आणि एक मायनस, त्याला रेप्लिकेट फॉर्म म्हणतात. ती पहिली गोष्ट घडली पाहिजे. त्या आत्ता आत गेलेला जो रेप्लिकेटिव्ह फॉर्म होईल त्याला पॅरेंटल रेप्लिकेटिव्ह फॉर्म म्हणतात. एकटाच जर असेल तर तो काम करू शकणार नाही.
म्हणून त्या पॅरेंटल रेप्लिकेटिव्ह पासून अनेक एक 10-12 तरी प्रोजेनी रेप्लिकेटिव्ह तयार व्हायला पाहिजेत. ही दुसरी स्टेप. परत एकदा लक्ष द्या. आत गेलेला जिनोम आहे, प्लस स्ट्रँड आहे, एक सिंगल स्ट्रँडेड आहे, त्याचा डबल स्ट्रँड तयार केला जातो, त्याला रेप्लिकेटिव्ह फॉर्म म्हणतात. मग तो एकटाच हे सगळं काम करू शकणार नाही, तो त्याचे जुडवा बनवतो, अनेक स्वतःचे रेप्लिका बनवतो, त्याला पॅरेंटल रेप्लिकेटिव्ह फॉर्म टू प्रोजेनी रेप्लिकेटिव्ह फॉर्म बनवून घेतो. आणि त्या प्रोजेनी रेप्लिकेटिव्ह पासून परत एकदा सिंगल स्ट्रँडेड प्लस स्ट्रँड मदतीने अनेक प्रोजेनी जिनोम्स तयार केले जातात. तिचे 3 स्टेप मध्ये डीएनएचं रेप्लिकेशन होतं आणि थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, आपल्याला डिटेल मध्ये शिकायचंय. माझ्या मताने वेळ संपत आलेली आहे. सर्वांना इथपर्यंत कळलंय का बघा? तीस होते मगाशी, आता 29च झाले. ठीक आहे, आता 10 वाजत आलेत. सर्वांना कळलंय का? कोण आहे ग? एम. हॅलो. हा बोल ग. हा मॅडम, मी आहे. बोल ना. एम म्हणजे कोण आहे? हॅलो. हा, प्रज्ञा आहे प्रज्ञेश का? मॅडम. बरोबर, हा ठीक आहे, सोड. ठीक आहे, ठीक आहे, हा. चालेल. हा. चला 10 वाजलेत, मी आता बंद करते. हॅलो. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. हॅलो. आवाज येतोय सगळ्यांना? मॅम येतोय येतोय आवाज. हा. तर लास्ट लेक्चरला आपण बेस एक्सायजन रिपेअर कम्प्लीट केलं. डायरेक्ट रिपेअर, बेस एक्सायजन रिपेअर, त्यानंतर न्यूक्लियोटाइड एक्सायजन रिपेअर आपण बघितलेलं आहे आणि मिसमॅच रिपेअर ते आज आपण बघणार आहे. तर आधीचं समजलंय का तुम्हाला डायरेक्ट रिपेअर? आतापर्यंत जे झालंय त्यात काही शंका आहे का? हॅलो. हॅलो. समजते का तुम्हाला? प्रश्न काय विचारला मी? हॅलो. मयुरी, हा मॅम. समजते का? हो समजतंय. प्रश्न काय विचारला मी?
पूजा हॅलो. समजते का? काल जे झालेलं आहे ते समजलंय का? हो हो मॅडम समजलं. प्रणोती अजून बाकीचे कल्याणी ऋषिकेश हो मॅडम समजते. समजते ना? तेजस्विनी हो मॅडम समजतंय. ठीक आहे, मग पुढचं बघायचं का रिपेअर आपण हा, परत एकदा रिवाइज करणारच आहे आपण. ठीक आहे, स्क्रीन शेअर करते मी. So is it visible to you? येस Yes, मॅम. ma'am. Okay. So first we have seen some types of mutation. This is very important table in which the definition of different types of mutation they are given. हे सगळे टाइप्स आपण बघितलेले आहेत. Then after this the DNA repair system. In that first we have studied the direct repair. In that direct repair, which are the two types? डायरेक्ट रिपेअर मध्ये काय येते? डायरेक्ट रिपेअर आणि इनडायरेक्ट रिपेअर. डायरेक्ट रिपेअर मध्ये डॅमेज रिमूव्ह होतं विदाउट ब्रेकिंग म्हणून. Yes, and in that the two different mechanisms are there, that is photoreactivation and second is which is the enzyme? अल्किल ट्रान्सफरेज. Yes, alkyl transferase. So both the enzymes and system they bring about reversal of the damage. There is no any breakage of the bond. Then base excision repair, that is the comes under indirect repair because there is the breakage of the bond is there. Modified base is excised, complete removal of the modified base is there. So yesterday we have studied this. There is the enzyme glycosylase works. Glycosylase enzyme काय करते? It bring about the cleavage of that bond, that is glycosidic bond. And because of cleavage, complete nitrogenous base is removed from that site. त्या साइट पासून काय होते? नायट्रोजनस बेस इज removed and the site is created called as a, which is that site? बेसिक और एपी साइट. Yes, AP site or a basic site, a purinic or a pyrimidine site. Then another enzyme works there, that is the AP endonuclease, which will bring about the complete complete removal of the nucleotide. And then the correct nucleotide is added at that place with the help of enzyme DNA polymerase. Okay, DNA polymerase आहे तो काय करतोय? तिथे करेक्ट बेस ऍड करतो. And then DNA ligase is there for sealing of that gap. Then nucleotide excision repair we have studied. In this nucleotide excision repair, it is the response to the TT dimer. Okay, whenever there is a formation of TT dimer, then there is the nucleotide excision repair works. The proteins involved in that, they are the UVR-ABC. UVR-ABC. So first UVR-A, dimer of UVR-A and UVR-B, it binds to that site. UVR-A is for recognition of the damage. So this you have to remember. UVR-A कशासाठी? For recognition of the damage. Then it binds with UVR-B. When UVR-B binds,
and UVRC binds at that site, UVRA is removed because the function of this UVRA is recognition of the damage. And after that, there is the formation of complex of UVRB and UVRC, and then it bring about the cleavage at specific site, which is that specific site. UVRC bring about cleavage at 5 dash, it bring about 5 dash incision, and UVRB bring about 3 dash incision. So मी काय लक्षात ठेवायला सांगितलं, B3C5. ओके. हॅलो. समजलं का न्यूक्लियोटाइड एक्सायजन रिपेअर? UVRB आणि UVRC हे दोन्ही काय आहेत? एंडोन्यूक्लियस. दे वर्क एज एंडोन्यूक्लियस. It will bring about a creation of nick at that site. So UVRC, it forms a 5 dash incision, and UVRB, it bring about 3 dash incision. And after that, there is the DNA polymerase 1 enzyme is there. It will bring about the synthesis at that site. That complete nucleotide, it is replaced with correct nucleotide by this DNA polymerase 1 enzyme. And finally, there is the sealing of the gap with the help of enzyme DNA ligase. Okay. समजलं हे? And which is the deficiency disease disorder? Xeroderma pigmentosa. Yes, Xeroderma pigmentosum is the genetic defect whenever there is a deficiency of nucleotide excision repair is there. And in this, the person suffering from this Xeroderma pigmentosum, it shows some symptoms. That is the light sensitivity. They develop a sunlight induced skin cancer, and also a reddening of the skin, and also some neurological abnormality like loss of vision, loss of hearing. So these are the some of the pathological effects of this deficiency of nucleotide excision repair. So in case of eukaryotic organism, eukaryotes, this nucleotide excision repair is there, but slightly different proteins are involved in that. So eukaryotic मधला आपण बघणार आहे, but before that we have to complete the mismatch repair. आधी आपण complete करूया, कारण ते त्याच्यामधले क्वेश्चन्स तुम्हाला एक्झामला असतील. सो मिसमॅच रिपेअर सिस्टीम कंप्लीट करून मग आपण युकॅरियोटिक मध्ये बघूया. म्हणजे आतापर्यंत जे आपण टाइप्स सगळे बघितलेले आहेत, बेस एक्सायजन असेल किंवा न्यूक्लियोटाइड एक्सायजन, इट इज प्रेझेंट इन बोथ प्रोकॅरियोट्स अँड युकॅरियोट्स. आपण स्टडी करताना कशामधलं केलंय, तर प्रोकॅरियोटिक मधलं आपण स्टडी केलेलं आहे. युकॅरियोटिक मधलं आपण करणार आहे कोणते कोणते प्रोटीन्स इन्व्हॉल्ड आहेत ते. पण त्याच्या आधी मिसमॅच रिपेअर कंप्लीट करूया. So mismatch repair means there is the repair of the incorrect base or mismatch base which is added by the DNA polymerase enzyme. Okay. So mismatch repair system, it corrects a small unpaired loops in the DNA, and that is caused by a strand slippage in replication. Strand slippage म्हणजे काय, तर बऱ्याचदा डीएनए पॉलिमरेज 1 काय करतो, न्यूक्लियोटाइड ऍड करत असतो, पण ऍड करताना काही वेळेला तो काय करतो, स्लिप होतो. स्लिप होतो म्हणजे काय, रॅन्डम बेसिस ऍड करतो, किंवा काही वेळेला गॅप्स राहतात त्याच्याकडून. अपोजिट स्ट्रँडला न्यूक्लियोटाइड सिंथेसिस न करताच तो पुढे जातो. सो इन दॅट केस देर इज द फॉर्मेशन ऑफ लूप. लूप फॉर्मेशन होतं. लूप फॉर्मेशन कधी होतो, ज्या वेळेला
दोन स्ट्रँड आहेत डीएनएचे, एका स्ट्रँडवरती न्यूक्लिओटाइड्स आहेत आणि दुसऱ्यावरती नाहीच आहेत न्यूक्लिओटाइड, तर त्या केसमध्ये काय होणार, देर इज द फॉर्मेशन ऑफ ए सिंगल स्ट्रँडेड लूप, तिथे लूप तयार होतो. सो दिस इज कॉल्ड एज स्ट्रँड स्लिपेज, अँड बिकॉज ऑफ दिस strand slippage, in the next round of replication there is addition of any nucleotide is there, and finally the mutation is there, that is the mismatch bases are added. So the protein that carry out this repair, mismatch repair system, it is in case of E. coli, the slightly different mechanism is there, and in case of eukaryotes the different mechanism is there. So in case of E. coli, there is the differentiation between the old strand and new strand by the presence of methyl group. तर आता हे एक वेगळं मेकॅनिझम आहे, ते व्यवस्थित लक्ष द्या. मिसमॅच रिपेअर सिस्टीम मध्ये एक टेम्पलेट आहे आणि टेम्पलेट वरती डीएनए पॉलिमरेज काय करतोय, टेम्पलेटचे बेसिस बघून त्याला कॉम्प्लिमेंटरी बेसिस ऍड होत जात आहेत. लक्षात आलं का? GATC आहे सपोज, तर GATC च्या अपोजिट डीएनए पॉलिमरेज काय ऍड करणार आहे, GATC असे 4 बेसिस आहेत, त्याच्या अपोजिट काय ऍड होईल, CTAG, बरोबर. This is the correct base pairing. But if any of the base is mispaired, means opposite to T, if there is addition of G, लक्षात आलं, जर G तिथे ऍड झाला तर काय होणार आहे, दॅट इज द मिसमॅच बेस इज देअर. ओके, बरोबर आहे, मिसमॅच तिथे बेस ऍड होणार आहे, झालेला आहे. सो इन दॅट केस what is the repair mechanism should do? This repair system have to remove this mispaired base. Okay, so from where the base is removed, from the template strand or new strand? क्वेश्चन लक्षात आला का? टेम्पलेट वरती हे 4 बेसिस आहेत GATC, आणि न्यू स्ट्रँड त्याला अपोजिट जे सिंथेसाइज झालेलं आहे त्याच्यावरती काय ऍड झालंय, CTGG, म्हणजे T च्या अपोजिट G ऍड झालेला आहे, ग्वानिन. म्हणजेच तिथं काय झालं, म्युटेशन झालंय. मग त्या केसमध्ये ह्या रिपेअर सिस्टीमला काय करायचंय, इनकरेक्ट बेसला रिमूव्ह करायचे. T आणि G कधी पेअर होतो का? पेअर होत नाही. मग काय केलं पाहिजे, तर इनकरेक्ट बेस रिमूव्ह केला पाहिजे. इनकरेक्ट बेस कुठून रिमूव्ह होईल, न्यू स्ट्रँड मधून रिमूव्ह होईल का ओल्ड स्ट्रँड मधून रिमूव्ह होईल, की जो टेम्पलेट आहे, न्यू स्ट्रँड. न्यू स्ट्रँड मधून, बरोबर आहे. लक्षात आलं का? हे ओल्ड स्ट्रँड मधनं जर रिमूव्ह झाला तर काय होईल, म्युटेशन परत वाढत जाईल, कारण ओरिजिनल जे काही प्रोटीन आहे, कोड करणारा डीएनए आहे, तो कधीच चेंज होत नाही. तर त्यामुळं कुठून रिमूव्ह केला पाहिजे, तर न्यू स्ट्रँड मधून रिमूव्ह केला पाहिजे. सो हाऊ दिस इज अचीव्ड, डीएनए दिस मिसमॅच रिपेअर सिस्टीम, देर इज द how the differentiation occur between the old strand and new strand. Differentiation कसं होतं, तर in case of E. coli there is one mechanism for differentiation between the old strand and new strand. There is the methylation is there, and that methylation is on adenine. तर जिथे कुठे adenine असेल ओल्ड स्ट्रँड मध्ये, त्याचं काय झालेलं असतं, मिथायलेशन झालेलं असतं, दॅट इज द ऍडिशन ऑफ मिथिल ग्रुप. In case of prokaryotes, this mechanism is there, and there is one enzyme for addition of this methyl group, that is the DAM methylase. DAM म्हणजे काय, DNA adenine methylase. DAM methylase चा full form लक्षात ठेवा, DNA adenine methylase. So there is one question which is asked usually in exam, that is on which nitrogenous base there is the methylation. So the methylation is on adenine. You have to remember this. So methylation where occurs on the adenine base, and if you forgot about this nitrogenous base, then you have to remember the name of the enzyme. Name of the enzyme is
DAM, that is DNA adenine मिथायलेज. जर एन्झाईमचं नाव लक्षात राहिलं DNA adenine मिथायलेज तर तुम्हाला त्या क्वेश्चनचा आन्सर सांगता येईल इझिली. इट इज द methylation occurs on the adenine base, not on any other base. So adenine nucleotides in the sequence of GATC, they are methylated. So where the GATC sequences are there at that time, on the adenine there is the methylation occurs in the old strand. So for few seconds, whenever there is a synthesis of new strand, it is unmethylated. टेम्पलेट स्ट्रँड वरती काय मिथायलेटेड ॲडेनाइन आहे. जिथे कुठे GATC सिक्वेन्स आहे ते GATC मधला ॲडेनाइन कसा आहे मिथायलेटेड आहे. सो आफ्टर द addition of complementary bases on the new strand, there is the formation of new strand, but new strand is not methylated. But it is not methylated for few seconds. So at that condition, there is the hemimethylated state is there. Why hemimethylated? Because old strand is methylated and new strand is not methylated. लक्षात आलं का हे? That condition is called as a hemimethylated. Only for a few minutes that hemimethylated state is there, and after some time there is the methylation of the new strand also. That is the fully methylated state occurs after that. लक्षात आलं का हे मेकॅनिझम? परत एकदा मी सांगते. मिसमॅच रिपेअर सिस्टीम म्हणजे काय की जिथे इनकरेक्ट बेस ऍड झालेला आहे, बरोबर, त्या इनकरेक्ट बेसला रिमूव्ह करायचे. कसं केलं जाईल इनकरेक्ट बेसला? टेम्पलेट मधून रिमूव्ह होईल का? तर होणार नाही. नवीन स्ट्रँड मधून जो इनकरेक्ट बेस आहे तो काढून टाकला जाईल. बट हाऊ दॅट रिपेअर सिस्टीम रेकॉग्नाइज द ओल्ड स्ट्रँड अँड न्यू स्ट्रँड? सो इन केस ऑफ E. coli there is one mechanism for differentiation of the old strand and new strand. इथपर्यंत समजलं का? हो मिस. ठीक आहे. मग कोणतं मेकॅनिझम आहे ओल्ड स्ट्रँड आणि न्यू स्ट्रँड रेकॉग्नाइज करण्यासाठी? तर तिथे काय, जिथे कुठे GATC हा सिक्वेन्स आहे 4 बेसिसचा, त्या बेसिस मधले ॲडेनाइन जे आहे ते मिथायलेशन आहे. ॲडेनाइनला काय मिथिल ग्रुप ऍड झालेला आहे. मग ते कशामध्ये झालंय? ओल्ड स्ट्रँड मध्ये काय झालेलं आहे? ॲडेनाइनचं मिथायलेशन झालेलं आहे. लक्षात आलं का हे? ओल्ड स्ट्रँड किंवा टेम्पलेट स्ट्रँड मध्ये काय आहे? ॲडेनाइनचं मिथायलेशन झालेलं आहे. आणि ते कोणत्या एन्झाईमनी मिथायलेशन होतंय? तर DNA ॲडेनाइन मिथायलेज, दॅट इज द डॅम मिथायलेज एन्झाईम. आणि ज्या वेळेला त्याला कॉम्प्लिमेंटरी नवीन स्ट्रँड तयार होते, रिप्लिकेशन मध्ये काय होतंय? टेम्पलेटला कॉम्प्लिमेंटरी बेसिस ऍड केले जातात आणि ज्या वेळेला कॉम्प्लिमेंटरी बेसिस ऍड करून नवीन स्ट्रँड तयार होईल त्यावेळेला तो कसा आहे? मिथायलेटेड आहे का अनमिथायलेटेड आहे? अनमिथायलेटेड. अनमिथायलेटेड आहे. इमिजिएटली आफ्टर रिप्लिकेशन इट इज अनमिथायलेटेड. लक्षात आलं? थोड्या वेळासाठी तो कसा आहे? अनमिथायलेटेड आहे. आणि त्यामुळे त्या स्टेटला काय म्हणलं जातं? हेमी मिथायलेटेड स्टेट. हेमी मिथायलेटेड म्हणजे काय? वन ओल्ड स्ट्रँड इज मिथायलेटेड, अदर स्ट्रँड इज नॉट मिथायलेटेड. सो इट इज कॉल्ड एज अ हेमी. हेमी म्हणजे हाफ. हाफ मिथायलेशन इज देअर and after few seconds this new strand is also methylated. Fully methylated state त्यावेळेला काय होते? अचीव होते. But during this period in the hemimethylated state this mismatch repair system recognizes the new strand. लक्षात आलं? न्यू स्ट्रँड कधी रेकॉग्नाइज केलं जाते? इन द hemimethylated state. Immediately after replication the incorrect base is detected, it is recognized. ओके, समजलं का हे? हॅलो, हो मिस समजलंय. सगळ्यांना समजलंय का?
So why it is occurring immediately after replication? So that एक मेकॅनिझम आहे प्रूफ रिडिंग. प्रूफ रिडिंग तुम्हाला माहित असेल. प्रूफ रिडिंग म्हणजे काय? आपण एखादं डॉक्युमेंट असेल जर टाईप करायला दिलं काही इम्पॉर्टंट असेल तर ते डॉक्युमेंट काय करतात ते टाईप करून आपल्याला प्रूफ रिडिंग साठी देतात. प्रूफ रिडिंग म्हणजे काय की त्याच्यात काही चुका आहेत का लिहिल्या किंवा टाईप झाल्या आपण काय करतो ते चेक करतो आणि त्याच्यात जे काही करेक्शन्स आहेत ते परत करायला सांगतो. म्हणजे जे काही चेक करणं म्हणतात, चुका आहेत का काही एरर्स आहेत का हे चेक करण्याच्या प्रोसेसला काय म्हणतात प्रूफ रिडिंग. आणि प्रूफ रिडिंग इथे केलं जातं. प्रूफ रिडिंग केल्यानंतर कळतं की कोणता बेस इनकरेक्ट ऍड झालेला आहे. मग इनकरेक्ट बेस रिमूव्ह करण्यासाठी काय आहे तर मिसमॅच रिपेअर सिस्टीम आहे. सो मिसमॅच रिपेअर सिस्टीम इट recognizes the new strand. New strand is recognized by methylation or which is not methylated, and old strand is methylated. So in that hemi-methylated state, some of the proteins of the mismatch repair system they work. So for recognition, there is one protein that is called as a mute S. Recognition साठी कोण आहे? Mute S is there. Some of the proteins are involved in that. First is the mute S. इथे दाखवलेले बघा. Mute S dimer binds to the mismatch. First dimer कुठला bind होतोय? Mute S. It identifies the mismatch. Then mute L binds. त्यानंतर कोण bind होते? Mute L bind होतोय. It is also in the dimer form. So mute L it binds to the mute S. There is the formation of complex between the mute S and mute L. इथे लक्षात येईल तुमच्या ह्या डायग्राम मध्ये व्यवस्थित. फर्स्ट बघा मिसमॅच बेस पेअर दिसला कुठे आहे ते मिसपेअरिंग झालेलं आहे. त्यानंतर ऍड कोण कोण होतं याच्यामध्ये तर म्यूट एस फर्स्ट ऍड होतोय. म्यूट एस रिकॉग्नाइजेस द मिसमॅच. देन म्यूट एल आणि म्यूट एच दोन्ही तिथे बाइंड होत आहेत. सो देर इज द लिंकेज ऑफ म्यूट एस अँड म्यूट एच थ्रू म्यूट एल. म्यूट एल जो आहे तो काय सेंटरला आहे आणि तो म्यूट एस आणि एच ह्या दोघांना बाइंड करतोय, ह्या दोघांना लिंक करतोय टुगेदर. लक्षात आलं का हे? हॅलो हॅलो समजतंय का? मिस म्यूट एलचं काय वर्क आहे? म्यूट एल काय करतोय इट लिंक म्यूट एस आणि म्यूट एच ह्या दोन्हीला लिंक करतोय. म्हणजे एकत्र बाइंड होताना सगळ्यात पहिल्यांदा म्यूट एस बाइंड होतोय की जो काय करणार आहे रेकॉग्नाइज करणार आहे. त्यानंतर म्यूट एच आणि एल दोन्ही बाइंड होत आहेत. एच आणि एल दोन्ही बाइंड होत आहेत आणि म्यूट एल काय करतोय इट लिंक्स द म्यूट एस विथ म्यूट एच. म्हणजे जर तिन्ही जर एकत्र आपण बघितले तर सिक्वेन्स कसा आहे बाइंड सिक्वेन्स म्हणण्यापेक्षा तिथे दिसताना अरेंजमेंट कशी आहे तर म्यूट एच म्यूट एल आणि म्यूट एस असे तिघ जण बाइंड झालेले आहेत. हे तीन सब युनिट्स बाइंड झालेत. त्यानंतर म्यूट एच जो आहे तो काय इट इज एंडोन्यूक्लिएज. इट विल ब्रिंग अबाउट द क्लिवेज ऑफ दॅट डॅमेज क्लिवेज ऑफ दॅट मिसमॅच बेस म्यूट एच. It will bring about the cleavage. Then there is the removal of that few nucleotides along with this mismatch base. Few nucleotides are removed, and then DNA polymerase 1 enzyme is there. That DNA polymerase enzyme it will bring about the replacement of the nucleotide. Addition of correct
base pair at that site. समजलं का? म्यूट H एंडोन्यूक्लियस आहेच, पण त्याच्याबरोबर अजून एक त्याचं फंक्शन आहे, दॅट इज द हेलिकेज. इट विल ब्रिंग अबाउट द सेपरेशन ऑफ द DNA, सिंगल स्टँडर्ड DNA तिथे तयार होतोय. म्हणजे कट झालेला जो काही मिसमॅच चा जो रिजन आहे, म्हणजे मिसमॅच बेस रिमूव्ह होणार आहे, त्याच्याबरोबर 2 न्यूक्लिओटाइड्स पण रिमूव्ह होणार आहे. सो देर इज द सेपरेशन ऑफ सिंगल स्टँड ऑफ द DNA for few nucleotides, at least few nucleotides they are separated. So helicase is required for separation of this strand. Then there is the binding of single stranded DNA binding protein. त्या साईडला SSB म्हणजे सिंगल स्टँडर्ड DNA बाइंडिंग प्रोटीन बाइंड होतात फॉर द प्रिव्हेंटिंग द रिलायगेशन, म्हणजे पुन्हा तिथे जाऊन बाइंड होऊ नये, थोड्या वेळासाठी ते अनबाउंड राहावं यासाठी काय सिंगल स्टँडर्ड DNA बाइंडिंग प्रोटीन ऍड होतात. अँड देन DNA polymerase 1 enzyme is there that will bring about the filling the gap by addition of the correct nucleotide at that place. And finally DNA ligase enzyme is there for sealing of the gap. This is the mismatch repair system. समजले काही? हॅलो, समजतंय का सांगा? हॅलो, हा मिस समजतंय. समजलंय ना? ओके. सो नेक्स्ट टाईप बघायचा का? मिसमॅच रिपेअर सिस्टीम समजली का सगळ्यांना? येस मॅम. येस मॅम. ओके. सो कोणते प्रोटीन्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत? मॅम तुम्ही काय विचारलं? कोणते प्रोटीन्स आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व? म्यूटियस, म्यूटियल अँड म्यूटियस. कोण सांगते? सुप्रिया. म्यूटियस, म्यूटियल अँड म्यूटियस. येस, बरोबर आहे. हे तिन्ही प्रोटीन्स इन्व्हॉल्व आहेत. प्रत्येक प्रोटीन रिपेअर सिस्टीम मधले प्रोटीन आणि त्याचं फंक्शन हे इम्पॉर्टंट आहे. सो म्यूट एस इज रिस्पॉन्सिबल फॉर रिकॉग्नायझेशन प्रोटीन.
Yes, recognition of the damage. Then mute L and mute H bind. So mute L links mute S and H. Mute H, it bring about the cleavage, and which is another function of mute H. Endonuclease. Endonuclease, yes. Separation of DNA. Helicase and endonuclease, both are the functions of the mute H. Then in case of this is a system in case of E. coli, then there is one deficiency disease associated with that, that is the hereditary non-polyposis colon cancer. That is the colon cancer which is associated with this. If there is a deficiency of this repair system, mismatch repair system, then that person is susceptible to one disease or disorder, that is the colon cancer, non-hereditary non-polyposis colon cancer. This is the name of the disorder. HNPCC असा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. Hereditary non-polyposis colon cancer, that is HNPCC. This is the deficiency disorder which is related with mismatch repair system. If mismatch repair system is absent in the body, then that person is sensitive to or susceptible to this type of colon cancer. समजलं हे? And one more thing, in case of E. coli, this adenine is methylated by the DAM enzyme, that is DNA adenine methylase enzyme, at the 6th position. Where that adenine is methylated? At the 6th position of adenine in the GATC sequence, which is the sequence GATC. So in GATC sequence, there is the adenine, second nitrogenous basis adenine. At that adenine, at the 6th carbon position, there is the methylation occurs. So this is also you have to remember. Then in case of eukaryotes, the slightly different enzyme or different proteins are involved. They are similar to the proteins in case of prokaryotes like mute S, mute H, mute L. त्याच्यासारखेच eukaryotic मध्ये आहेत, that is the MSH2. What is MSH2? That is the mute S homolog. त्याच्यासारखाच homolog म्हणजे काय? It is similar in function as that of the protein in case of prokaryotes. म्हणजे म्यूट एस जसा आहे तसाच म्यूट एस चा एक होमोलॉग जो आहे तो कोणामध्ये प्रेझेंट आहे? इन केस ऑफ eukaryotes. Sorry, that is the mute S alpha, or it is also called as a mute S homolog. Then there is one more enzyme work in case of eukaryote, that is the exonuclease enzyme. There is the exonuclease enzyme is involved, and reg J nuclease, exonuclease and reg J nuclease. These are the enzymes involved in case of eukaryotes. And instead of DNA polymerase 1, there is the DNA polymerase 3 works in case of eukaryotes. DNA polymerase 3, it is responsible for cleavage and also addition of the correct base at that place. And finally DNA ligase enzyme is there. Ligase enzyme work for joining of that correct nucleotide added. समजलं का हे? If
this dimethylase is not there, then some of the strains of the E. coli, they are lacking this dimethylase enzyme, dimethyl transferase enzyme. Then that strain is it is susceptible to the high rate of spontaneous mutation, means spontaneous mutation occur in that strain which is lacking that समजले का हे डीएनए रिपेअर नाही सॉरी डायमिथाइल ट्रान्सफरेज जर का नसेल एखाद्या स्ट्रेन मध्ये तर काय होते देर इज अ हाय रेट ऑफ spontaneous mutations occur. So what is the reason? lack of DAM enzyme. पुन्हा त्याच्यामुळे काय होणार आहे डायमिथाइल ट्रान्सफरेज जर नसेल तर प्रॉपर रेकॉग्निशन होणार नाही विच इज द ओल्ड स्ट्रँड अँड विच इज द न्यू स्ट्रँड and because of that there is the mutations occur in the body. So along with this some protein म्हणजे जेवढे प्रोटीन मी तुम्हाला सांगितले ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत मिसमॅच रिपेअर सिस्टीम किंवा कोणतीही रिपेअर सिस्टीम मध्ये along with that proteins it involves the different factors which are responsible for DNA replication. त्या रिपेअर सिस्टीम मध्ये अजून कोण इन्व्हॉल्व असणार आहे तर डीएनए रिप्लिकेशन साठी लागणारे सगळे फॅक्टर्स फॉर एक्झाम्पल इट रिक्वायर्स ए टेम्पलेट स्ट्रँड तर तिथे लागणार आहे देन इट रिक्वायर्स ए डीएनए पॉलिमरेज एन्झाइम अँड इफ इट इज इन केस ऑफ यूकॅरियोट्स देन द डिफरंट फॅक्टर्स स्लाइटली डिफरंट फॅक्टर्स आर देर तुम्ही यूकॅरियोटिक मधलं पण शिकला असाल सो विच इज दी डीएनए पॉलिमरेज शिकलाय का तुम्ही डीएनए रिप्लिकेशन इन केस ऑफ यूकॅरियोट्स यूकॅरियोटिकचं नव्हतं तुम्हाला नाही प्रोकॅरियोटिकचं होतं प्रोकॅरियोटिक होतं सो यूकॅरियोटिक मध्ये काय सेम फंक्शन करणारे आहेत फक्त प्रोटीन थोडेसे वेगळे आहेत प्रोकॅरियोटिक डीएनए रिप्लिकेशन तुम्हाला माहिती आहे म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय होतं तर टेम्पलेट स्ट्रँड डीएनए सेपरेट होतो टेम्पलेट स्ट्रँड जे आहे त्याच्यावरती कॉम्प्लिमेंटरी बेसिस ऍड होतात हेलिकेज एन्झाइम इज देअर फॉर सेपरेशन ऑफ द टू स्ट्रँड्स आफ्टर separation of the two strand there is the binding of single stranded DNA binding protein to the single strand of the DNA so that a religation is prevented religation म्हणजे काय पुन्हा सेपरेट झालेले स्ट्रँड परत एकत्र बाइंड होऊ नये कॉम्प्लिमेंटरी बेसिस फॉर्म होऊ नयेत म्हणून तिथे काय असतं सिंगल स्टँडर्ड डीएनए बाइंडिंग प्रोटीन्स असतात इन केस ऑफ प्रोकॅरियोट्स इट इज SSB that is single stranded DNA binding protein and in case of E. coli in case of eukaryotes it is a replication protein A RPA replication protein A असतात then there is the clamp loader and replication clamp is there replication clamp म्हणजे तुम्ही DNA polymerase enzymeचं स्ट्रक्चर बघितलेलं असेल एक स्ट्रक्चर तुम्हाला मी नंतर काढून दाखवते आता काढू शकत नाही तर त्याच्यामध्ये काय काय असतं बीटा क्लॅम्प इज देअर आठवते का कोणते कोणते सब युनिट्स असतात देर इज द क्लॅम्प लोडर क्लॅम्प ओपनर रिप्लिकेशन क्लॅम्प असतात म्हणजे बीटा क्लॅम्प इज देअर तर त्याचे जे सब युनिट्स आहेत ते नेक्स्ट लेक्चरला परत एकदा जरा डीएनए रिप्लिकेशन बघून या काय ह्याचं रिझन काय तर आपण रिपेअर सिस्टीम शिकतोय पण त्याच्यामध्ये इनकरेक्ट बेस जर काढून टाकला आणि त्या जागी नवीन बेस ऍड झाला तर तिथे काय होणार आहे परत तो स्ट्रँड कम्प्लीट झाल्यानंतर त्याचं परत रिप्लिकेशन होऊन नवीन स्ट्रँड तयार होणार आहे सो डीएनए रिप्लिकेशन इज द मेन मेकॅनिझम इन्व्हॉल्ड इन दिस डीएनए रिपेअर मेकॅनिझम इन एव्हरी सिस्टीम देर इज द डीएनए रिप्लिकेशन proteins are involved. For example, in case of prokaryotes, whenever beta clamp is there, that is the subunit of DNA polymerase 3.
DNA पॉलिमरेज 3 चं जे ऍक्टिव्ह सब युनिट आहे ते काय आहे तर बीटा क्लॅम्प आहे. इट इज रिस्पॉन्सिबल फॉर रिप्लिकेशन. ऍक्च्युअल रिप्लिकेशन मध्ये कोणतं सब युनिट इन्व्हॉल्व आहे तर बीटा क्लॅम्प इज इन्व्हॉल्व. In case of eukaryote, there is the involvement of PCNA. PCNA नावाचं सब युनिट आहे that is involved in the DNA replication. So this is about the eukaryotic mismatch repair system. Then the remaining type we will see in next lecture. Only the some slight revision. We will see some types which are already seen. Hello. So first एक्झाम आधीचे जे टाइप्स आहेत ते एकदा बघूया आपण आजच्या एक्झाम साठी. सो विच इज द एरर प्रोन अँड एरर फ्री रिपेअर. टेल मी द एक्झाम्पल ऑफ एरर प्रोन रिपेअर सिस्टीम. SOS mechanism. SOS system. SOS repair is the example of error prone repair. And which is the error free? Base excision. Base excision, mismatch repair, then nucleotide excision repair, all comes under the error prone, error free repair mechanism. Then one more concept is there, that is the translesion DNA polymerase. Translesion चं काल आपण सांगायचं राहिलं, त्याच्या आधी मी तुम्हाला एकदा सांगितलेलं होतं. ट्रान्सलिजन मीन्स whenever there is the thymine dimer is formed. In that case TT dimer जिथे कुठे तयार झालाय तिथे एक वेगळं एन्झाइम वर्क करते, दॅट इज द DNA polymerase 1 एन्झाइम. that is called as a translesion DNA polymerase. Translesion DNA polymerase जो आहे तो काय करतोय, TT dimerच्या अपोजिट there is the addition of 2 adenine. 2 separate adenines are added. So in that case it is a error free repair system. समजलं का हे? Translesion means opposite to that lesion, opposite to that damaged site, there is the addition of correct adenine bases. Means there is not complete removal of that damage, only the correct bases are added opposite to that TT dimer. This is one of the mechanism. So is it included in error prone or error free repair system? सांगा, ट्रान्सलिजन डीएनए पॉलिमरेज कशामध्ये येतात? कम्प्लीट तिथे काय होते, डॅमेज रिमूव्हल होत नाहीये, पण त्याच्या अपोजिट काय होते, 2 थायमिनच्या अपोजिट करेक्ट एडेनाइन बेसेस ऍड होते. सो इट इज द एरर फ्री येस रिपेअर सिस्टीम. तर ते लक्षात ठेवा. ट्रान्सलेशन नाही, ट्रान्सलिजन. लिजन मीन्स इट इज द वुंड और इंजुरी टू दॅट डीएनए. त्यानंतर आपण नेक्स्ट टाइप काय बघितलेला होता, डायरेक्ट रिपेअर सिस्टीम. त्याच्यामध्ये फोटो रिएक्टिवेशन अँड सेकंड इज द अल्किल ट्रान्सफरेज. सो विच इज द एन्झाइम इन्व्हॉल्ड इन द फोटो रिएक्टिवेशन? Photolase. Photolase enzyme is involved and it is present in case of E. coli. Then why it is called as a photolase? It is activated by light, that is the blue light dependent enzyme. Then photolase, it is responsible for the breaking of the bond between the 2 thymine. म्हणजे काय, थायमिन 2 जे काही डायमर आहेत त्या डायमरना सेपरेट करण्यासाठी हे फोटोलाइज एन्झाइम वर्क करते. सो when that 2 thymines are separated, automatically there is the reversal of the damage is there. लक्षात आलं हे? त्यानंतर अजून एक मी तुम्हाला सांगितलेलं होतं, फोटोलाइज एन्झाइम जे आहे ते त्याच्यामध्ये 2 क्रोमोफोर ग्रुप्स आहेत. एक टेट्राहेड्रोफोलेट आहे, N5N10 मिथिल टेट्राहेड्रोफोलेट, आणि दुसरं काय FADH.
FADH माहिती आहे का? FAD माहित असेल तुम्हाला, फ्लॅविन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड. त्याचा रिड्यूस फॉर्म त्याला म्हणायचं FADH. ओके. आणि दुसरा काय, मिथिल टेट्राहायड्रोफोलेट. सो दिस इज दी 2 chromophore groups of this photolyze enzyme. Then finally release of this release of this enzyme after the reversal of the damage. Then alkyl transferase enzyme. Second repair system कुठला आहे? Alkyl transferase enzyme. That is it is a response to the alkylating agent. Alkylating agent आपण म्युटेशन किंवा म्युटाजेन मध्ये बघितलेले होते. अल्कायलेटिंग एजंट काय करतात? ऍड अल्किल ग्रुप किंवा मिथिल ग्रुप टू द नायट्रोजनस बेस. सो whenever guanine is methylated, then this enzyme alkyl transferase, it will bring about removal of that methyl group. So how it is removed? Where it is accepted? Cysteine. So where that methyl groups are accepted, it is accepted on cysteine, which is present on the active site of this enzyme alkyl transferase. Okay. This is the mechanism. Then another type is, हे समजले सगळ्यांना? त्यानंतर नेक्स्ट टाइप आपण कुठला बघितलेला? बेस एक्सायजन रिपेअर. इन दिस बेस एक्सायजन रिपेअर, विच इज द एन्झाइम इन्व्हॉल्व्ड? DNA glycosylase and AP endonuclease. Yes, DNA glycosylase and AP endonuclease. So DNA glycosylase, it will bring about which cleavage of which bond? Deoxyribose. No, cleavage of bond between Glycosidic bond. yes, glycosidic bond. कोणता बॉन्ड आहे तो? बॉन्ड बिटवीन द नायट्रोजनस बेस अँड शुगर. शुगर पासून जर नायट्रोजनस बेसला सेपरेट करायचंय तर कोणता बॉन्ड ब्रेक करावा लागेल? ग्लायकोसाइडिक बॉन्ड इज broken down. Then there is a creation of a empty site, and that site is called as a AP site or a basic site. And at that site there is working of another enzyme is there, and that enzyme is, second enzyme is AP endonuclease enzyme. AP endonuclease. AP endonuclease bring about cleavage of which enzyme? Phosphodiester bond. फॉस्फोडायस्टर बॉन्ड. लक्षात आहे का हे? फॉस्फोडायस्टर बॉन्ड कुठे असतो? फॉस्फेट आणि रायबोस शुगर च्यामध्ये असतो. फॉस्फेट आणि रायबो शुगर म्हणण्यापेक्षा कम्प्लीट न्यूक्लियोटाइडना लिंक करतो तो फॉस्फोडायस्टर बॉन्ड. लक्षात आलं? 3'5' phosphodiester bond, it links the two nucleotide. So first base is removed, then complete nucleotide is removed, and then at that site there is the addition of correct nucleotide is added by the DNA polymerase 1 enzyme, and then DNA ligase enzyme is there for sealing of the gap, and finally there is the correction of the damage is there. This is about the base excision repair. Then about the nucleotide excision repair, which are the proteins involved? UVRA, B and C. UVRA, B and C. So when this nucleotide excision repair system is work, or which is the inducer for this system? Inducer म्हणजे काय? ह्याला कॉज काय आहे? कशामुळे ही रिपेअर सिस्टम ऍक्टिव्ह होते? न्यूक्लियोटाइड एक्सायजन रिपेअर
वर्क्स व्हेनेवर देर इज अ थायमिन डायमर इज फॉर्म. कोणत्या टाईपचं डॅमेज असल्यानंतर कोणती रिपेअर सिस्टीम वर्क होती असं एक कन्सेप्ट आहे. तर न्यूक्लियोटाइड एक्सचेंज रिपेअर कधी वर्क होती, ज्या वेळेला तिथे टीटी डायमर तयार झालेला असेल त्यावेळेला. मग टीटी डायमर कधी तयार होतो? UV ला एक्सपोज झाल्यानंतर. Yes, whenever there is the exposure to the UV light is there. So this is the cause of this activation of this system. तर तुम्हाला जर न्यूक्लियोटाइड एक्सचेंज रिपेअर सिस्टीमचं प्रोटीन लक्षात ठेवायचे, त्याचे नाव लक्षात ठेवायचंय. कसं लक्षात ठेवणार? UV ला एक्सपोज झाल्यानंतर थायमिन डायमर तयार होतोय आणि त्यामुळेच ही रिपेअर सिस्टीम ऍक्टिव्ह होते. आणि प्रोटीन कोणते इन्व्हॉल्ड आहे? तर UVR. त्याच्यावर लक्षात ठेवायचं. UVRA, UVRB and UVRC. So first, which is the protein that recognizes the damage? UVRA. UVRA, which binds in the dimer form. Along with that, UVRB also bind. Okay. Then UVRC binds and UVRA is removed. Then what is the function of UVRB and C? Endonucleases. Endonuclease, it will bring about the incision, that is cut. So at which site UVRB cut and at which site UVRC cut? 5' incision C cut and 3' incision B. Yes. B3C5. काय लक्षात ठेवायचं? B3C5. Then there is the finally the damage is removed by cutting of that, or incision is created, and then there is the addition of correct nucleotide at that place by the DNA polymerase enzyme. त्यानंतर नेक्स्ट स्टेप काय होते? DNA ligase is there for sealing of the gap. हे आपण काय बघितलं? न्यूक्लियोटाइड एक्ससायजन रिपेअर बघितलेलं आहे. Then which is the deficiency disorder related to that? Xeroderma pigmentosa. ओके, झिरोडर्मा पिगमेंटोसम. त्यानंतर मिसमॅच रिपेअर सिस्टीम आपण बघितली. मिसमॅच रिपेअर सिस्टीम when that system is activated whenever there is any incorrect base is added by DNA polymerase enzyme. At that time, mismatch repair system is work. So in this repair system, there is the how that incorrect base is recognized. There is the recognition of the old strand and new strand in case of E. coli. So how it is recognized? How the old and new strand of the DNA is recognized? New strand not methylated म्हणजे few minutes साठी. Yes, old strand is methylated by enzyme DAM methylase, and new strand is not methylated. So at that condition, it is called as a hemimethylated condition. For only few minutes, that is a lag time. Lag period is there. During this lag period, there is the recognition of the new strand is there. Incorrect base is recognized and it is removed. So, which is the at adenine, there is the methylation occurs. Then which is the proteins involved in this mismatch repair system? Mute S, mute L. Yes. So for recognition, there is the mute S, mute L then binds. It links mute S with mute H. Mute H is for endonuclease and also helicase. And after that, DNA polymerase 1 adds the correct nucleotide, and finally there is the sealing of the gap. And which is the deficiency disorder? It is the Colon cancer. colon cancer, HNPCC, that is hereditary non-polyposis colon cancer. This is the deficiency disorder related to mismatch repair system. So this is about the repair system, and after that we will see the SOS repair system and then DNA recombination. So इथपर्यंत जे आपण रिपेअर सिस्टीम कंप्लीट केलेलं आहे त्यातले क्वेश्चन तुम्हाला असू शकतात. समजलंय का? हो मिस. कालच्या आणि आजच्या लेक्चरला जे काही तुम्ही शॉर्ट पॉइंट्स जे हे आहेत
लिहून घेतले असतील तेवढे सफिशियंट आहेत क्वेश्चन अटेम्प्ट करण्यासाठी. ठीक आहे, काही शंका आहे? सो ऑल द बेस्ट फॉर एक्झाम. व्यवस्थित अटेम्प्ट करा क्वेश्चन. लॉग इन वगैरे काल करून बघितलंय का? मॅडम अजून मेसेज नाही आला. कसला SMS नाही द्यायचा. लिंक नाहीच येणार आत्ताच तुम्हाला, लिंक त्यावेळेलाच येते. लॉग इन मॉक काल टे तुम्हाला हे होतं ना मॉक नाही टेस्टचा. नाही मॉक टेस्टचा अजून मेसेजच नाही आला. काल मॅडमनी पाठवलेलं की ग्रुपवर ते. युजर नेम पासवर्ड नाही भेटला. बरं ठीक आहे, मी बघते युजर नेम पासवर्ड काय ते. तुम्हाला सांगते 4 वाजता आहे ना पहिला पेपर? हो. हा ठीक आहे. ओके, सो हॅव अ गुड डे.